आयला बाहेर वातावरण कसं आहे रे? नायला का ऊन पडलंय ला का नको जायला कुठं, मग हिथंच बसावं निवांत. उन्हात गेल्याव काळ पडत नाही वय. इम्प्रेशन डाऊन होतं की माझं पोरीन फड काळ पडल्याव. जाऊ दे मर दे, जाळ झाला तिकडे बाहेर जायचा, बसावं आपलं निवांत घरातच. आय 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 ग, काय होऊ दे बाबा, मी कंपनीत काम कधीच करणार नाही, घरातनं बाहेर हाकाललं तरी चालेल मला. हो मी एक वेळ चहाची टपरी बी टाकायला तयार आहे, पण कंपनीत काय काम जुळणार नाही बाबा आपल्याला. चला दूध पिऊन यावं, परत झोपावं गा देऊ मस्त पैकी. काय नाही बघा, अंग चाटाचाटी चालली. हो आमचं तसलंच काम असतं, तुमच्याकडे नसतं. आमचं आंघोळ करा, साबण लावा, खसा खसा घासा, मग तुमचं अंग स्वच्छ निघणार. आमचं तसलं नाही, आमचं नुसतं अंग असं चाटलं का नाही, सगळं स्वच्छ होतं बघा. हो मग झालं अंबानीच्या पोराचं बी लग्न, तेव्हा राहिलेला माझ्या जोडीला, आता त्याचं बी झालंय. लोकांना म्हणता तरी येत होतं बाबा की अंबानीच्या पोराचं अजून लग्न झालं नाही, होईल माझं एक ना एक दिवस. आता त्याचं बी झालंय, आता सलमान खान पोपटलाल आणि मीच राहिलो फक्त. अहो त्यांच्याकडे पैसा हो, त्यांचं होईल कसं बी लग्न? माझ्याकडे काही केलं आहेत का? कशाचं होतंय तो माझं लग्न? बिना लग्नाचं राहावं लागतंय वाटतं आयुष्यभर. माझं कसं आहे माहितीये का मित्रांनो, माझं दुपारी 2 तास झोपायचा नियमच आहे. मी 1 वाजता जीवतो आणि 1:30-2 वाजता जी झोपतो ती 4:30-4 लाच उठतो. लग्न व्हाय ना, जॉब लागा ना, जिंदगीच कसं व्हायचं तसला टेन्शन अजिबात घे. मला सांगितलंय शितलीने गोर होण्यासाठी कुठली किरीम लावायची, मी आणून पण ठेवली, पण मी नाव नाही सांगणार तुम्हाला किरीमच. समजा मी नाव सांगितलं किरीमचं, तुम्ही माझ्यापेक्षा गोर झाला म्हणजे नाही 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 नाही, आम्ही नाही सांगणार नाव किरीमचं. जावा तिकडे. ती लग्न व्हायच्या आधी वाटत होत लग्न करावं लग्न करावं, पण लग्न झाल्या पार दळिद्री अवस्था झाली माझी. काय ते आमची बायको नुसती घरात बसून आदेश सोडत असती, मुगाची डाळ आणा, बेसन पीठ आणा, वडापाव आणा मला. ही हे लका मालकीन बाई कशाची फोडणी देती, सगळं डोळ्यातनं पाणी आलं माझ्या. एवढी तिखट फोडणी कुठं द्यायची असती वय, मोठी सुग्रण असल्यागत करती. कुठल्या भाज्यांना तर चवबी नसती, सगळ्या बेचव भाज्या असतात. जाऊ दे मरू दे, डोळ्याच बन ठेवतो आता मी.